हेलो गाइस मु शुभंकर। तो गणेश पूजार पूरा भिडियोटी प्रथम सेसन रे मु एथिरे अपलोड करिछि। तो आपण माने जाय भिडियोटी को पूरा देखंतु एवं भिडियोटी भलो लागिले लाइक कमेंट शेयर निश्चिंत करिवे एवं चैनल टी को जदि सब्सक्राइब न करथिबे ताले सब्सक्राइब निश्चय कर देबे। तबे चलंतु देखिए गणेश पूजार केमते हम पूजा करलो, समस्त एन्जॉय केमते करलो। बोलो जय गणपति बाबा की जय। खोललं काय खोललं काय होतं एकदम याच्यात घेऊ का? हा याच्यात घेऊ का direct? चालेल तसं केलं तर चालेल फक्त म्हणजे जास्त पाणी का? कोडी लावून घ्या एक एक टाका जास्त नका टाकू मला घ्या खिडकी बंद कर. भागा